झी मराठी, चर्चाही होणारच। रयत शिक्षण संस्था कुंभोज येथे एक आनंददायक आणि उत्साही वातावरण होतं, कारण शाळेच्या आवारात लहान विद्यार्थ्यांसाठी खास शालेय बाजार भरवण्यात आला होता। या बाजारात इयत्ता 1 ते 7वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि त्याने वेगवेगळ्या वस्तूंची मांडणी करून त्यांची विक्री केली। या बाजारात घरच्या घरी बनवलेले खाद्यपदार्थ, हस्तकला वस्तू, खेळणी, रंगीत फुगे, वह्या, पेन यासारख्या अनेक वस्तू विक्रीस ठेवण्यात आल्या होत्या। विद्यार्थ्यांनी विक्रेता आणि ग्राहक या दोन्ही भूमिकांमध्ये उत्साहाने सहभाग घेतला। या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, बोलण्याचं धाडस आणि संघभावना यांचं शिक्षण मिळालं। पालक आणि शिक्षकांनी या उपक्रमांचं कौतुक केलं। बाजाराचा संपूर्ण अनुभव लहानग्यांना खूप आनंददायक आणि शिकवणूक देणारा ठरला। कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक सागर माने यांनी केलं। विनोद शिंगे, कुंभोज।